हर घर तिरंगा, हर मन तिरंगा, हर घर तिरंगा, हर मन तिरंगा। चला उंच मिळून सारे घरोघरी हा तिरंगा। हर घर तिरंगा, हर मन तिरंगा। स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना आपण सारे नागरिक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अभियानात सामील होऊया। देशाचा अभिमान आणि सन्मान असणारा आपला तिरंगा चला आपल्या घरावर डौलाने फडकवूया। आपला राष्ट्रध्वज आता आपण ग्रामपंचायत किंवा वॉर्ड ऑफिस मधूनही विकत घेऊ शकता। हर घर तिरंगा, हर मन तिरंगा, हर घर तिरंगा, हर मन तिरंगा। चला उंच मिळून सारे घरोघरी हा तिरंगा। हर घर तिरंगा, हर मन तिरंगा। हर घर तिरंगा, हर मन तिरंगा, हर घर तिरंगा, हर मन तिरंगा। चला उंच मिळून सारे घरोघरी हा तिरंगा। हर घर तिरंगा, हर मन तिरंगा। स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना आपण सारे नागरिक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अभियानात सामील होऊया। देशाचा अभिमान आणि सन्मान असणारा आपला तिरंगा चला आपल्या घरावर डौलाने फडकवूया। आपला राष्ट्रध्वज आता आपण ग्रामपंचायत किंवा वॉर्ड ऑफिस मधूनही विकत घेऊ शकता। अधिक माहितीसाठी शासनाच्या amritmahotsav.nic.in या संकेतस्थळाला भेट द्या।